SK Enterprises, Residential and Industrial Solar Electricity Solution, Wari One with the Sun, Authorized Wari Franchisee, One Stop Solar Solution. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. तिर्लोट गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पुरस्कृत ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून गावचा विकास साधण्यात येईल असं शिवसेना तालुका प्रमुख जयेश नर यांनी सांगितलं आहे. प्रथम या गावचं ग्रामदैवत रवळनाथ या गावाची ग्रामदेवी भावकादेवी यांच्या आशीर्वादाने तिर्लोट गावामध्ये ग्रामविकास परिवर्तन पॅनल हे आम्ही उभं केलेलं आहे. यामध्ये 11 सदस्य व सरपंच, थेट सरपंचाचे उमेदवार या मानसी सारंग या उमेदवार आहे. आणि गेले कित्येक वर्ष या तिर्लोट गावामध्ये शिवसेनेचंच ग्रामपंचायतमध्ये पॅनल असतं. त्याकरता आता या इलेक्शनलाही आम्ही सगळ्यांनी ताकदीने उतरून या ग्रामपंचायत इलेक्शनला 11 सदस्य अधिक सरपंच उभा केलेला आहे. ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या गावाचा जो विकास होणार आहे, गावातील रस्ते असतील, गावातील रुग्णालय असेल किंवा गावातील युवा मुलांना खेळायचं व्यायामशाळेचं असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी STचा प्रश्न असेल आणि इतर काय जे विकासाचे प्रश्न असतील ते या पॅनलच्या माध्यमातून सोडवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याकरता या पूर्ण पॅनलच्या वतीने मी या सगळ्या उमेदवारांना, सरपंच मॅडमना शुभेच्छा देऊ. भावकादेवी यांच्या आशीर्वादाने मी सरपंच म्हणून उभी आहे. माझं नाव मानसी गोपाळ सारंग आहे. माझं मूळ गाव आहे मूळ आणि शिक्षण माझं देवगड श्री सह केळकर कॉलेजमध्ये झालं आहे. त्याचबरोबर आम्ही इथे प्रत्येक ठिकाणी फिरलो तर त्याच्यामध्ये पारावर पाण्याचा खूप प्रश्न आहे. त्यांना पाणी नाही आहे आणि मोहोळ गावात ह्या साईडला STचं आतमध्ये ST येत नाही. खूप लांब म्हणजे अडचण त्यांना आहे. त्याच्यामुळे ST आतमध्ये येण्याची परवानगी घ्यायची आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स नाही आहे आपल्या ग्रामपंचायतीला. ती ॲम्ब्युलन्स घ्यायची आहे. आठवड्याचा बाजार नाही आहे, तो आठवड्याचा बाजार भरायचा आहे. अशी आम्ही योजना केलेली आहे. माझं नाव मानसी गोपाळ सारंग. मी सरपंच पदासाठी उभी आहे. गावातील सर्व भगिनी बंधू आणि सर्व मित्रपरिवारांना माझी अशी नम्र विनंती आहे की माझी शिटी ह्या चिन्हासमोर बटन दाबून मला मतदान करून मला निवडून आणावे ही नम्र विनंती आहे. नमस्कार, मी माणिकराव श्रीराम दळवी याच वाडीतील रहिवासी आहे. हा आमचा वार्ड क्रमांक आहे, क्रमांक 2. यामध्ये आता तिर्लोट गावची जी सार्वत्रिक निवडणूक लागली आहे त्या निवडणुकीसाठी आमच्या श्री रवळनाथ आणि श्रीदेवी भावकादेवी या परिवर्तन पॅनलच्या वतीने आमचे जे उमेदवार आहेत सौभाग्यवती मानसी सारंग आणि त्यांना आज आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर देवगड कॉलेज SS केळकर कॉलेजमध्ये त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे BA. ह्या वार्डमध्ये नव्हे तर संपूर्ण गावामध्ये म्हणजे 999 मध्ये त्या उभ्या आहेत आणि त्यांची निशाणी आहे शिट्टी. या वार्डमध्ये मी स्वतः उमेदवार उभा आहे. त्याचबरोबर आमचे सुनील तिलोटकर उभे आहेत आणि संगीत आघाडी देखील उभे आहेत. आमची प्रत्येकी निशाणी आहे. सुनील तिलोटकर यांची निशाणी आहे छताचा पंखा, माझी निशाणी आहे बस आणि
संगीता गाडी यांची निशाणी आहे माडाची बाग म्हणजे नारळाची बाग. मी सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करतो की जर आपल्या गावाला मध्ये परिवर्तन पाहिजे असेल, हा गेले 5 वर्षामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे, मग ती घरपट्टीची वाढ असू देत, लाईटीवरच्या बल्ब संदर्भात जे घेतलं जाणारा कर असू देत, मातीच्या घरांचे अडकलेले पैसे असू देत, अथवा संडासांचे जे बांधल्यानंतर जे पैसे मिळालेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला जाब विचारायचा आहे. आणि हे सर्वच्या सर्व पैसे लोकांना कसे परत देता येतील किंवा लोकांना कसे मिळवून देता येतील. आता विजेचा कर कसा कमी करता येईल, वाढलेली घरपट्टी कशी कमी करता येईल. जेव्हा आम्ही बसून मिटिंग घेतली त्यावेळी असं ठरवलं होतं की ग्रामपंचायतीचं जर मानधन वाढवायचं असेल तर एकमेव साधन घरपट्टी वाढवणे हे नसून त्याच्याही पाठीमागे वेगवेगळे मार्ग आहेत, म्हणजे पर्याय आहेत. आणि त्या पर्यायांपैकी एक पर्याय म्हणजे तिरलोड गावामध्ये बाजार असणं नितांत गरजेचं आहे. आमच्या महिला भगिनी पडेल कॅन्टीनवरती साधारणपणे 7-8 किलोमीटर बाजारात जातात आणि तिथे बाजार करावा लागतो. तोच आमच्या गावामध्ये भरवायचा आहे. वरच्या मूळवाडीचा प्रश्न ST संदर्भात आहे. विद्यार्थी आहेत ज्या आमच्या गावातून शाळेमध्ये जाणारे, सकाळी 5-5:30 वाजता त्यांना वरच्या मूळवाडीतून जावं लागतं आणि तिथली परिस्थिती अशी आहे की वरच्या मूळवाडीतून खालच्या मूळवाडीत त्या विद्यार्थ्यांना चालत यावं लागतं. तसेच वयस्कर जे आहेत त्यांना देखील वरच्या मूळवाडीतल्या ग्रामस्थांना खालच्याच मूळावरती उतरावं लागतं. नाहीतर मग त्यांना पर्याय दुसरा असतो की गिर्यामध्ये जाणं. शाळेतली जी मुलं आहेत म्हणजे त्या शाळेत शिकल्यानंतर 5वी 6वी 7वी हा जो प्रवास आहे त्या मुलांचा शैक्षणिक प्रवास अतिशय जीवावर बेतणारा प्रवास आहे. भर पावसामध्ये त्या तरीतून होडी पावसामध्ये पलीकडे गिर्यात जावं लागतं. आता हा सगळा त्रास आम्हाला आमच्या निदर्शनास आलेला आहे आणि त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठीच म्हणून आम्ही हे सगळे उभे राहिलेलो आहोत. आमच्या पॅनलच्या वतीने मी सर्वांना अशी विनंती करतो की तुम्ही सर्वांनी जी आमची निशाणी आहे पॅनलची, त्या पॅनलच्या निशाणीसमोरील बटन दाबून आपलं बहुमोल असं मत आम्हाला द्याल आणि सर्वांची सेवा करण्याची सुसंधी उपलब्ध करून द्याल एवढीच आशा बाळगतो. आज माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन मी ही सर्वांना विनंती करतो की आम्हाला भरघोस मताने एकदा आमच्यावरती विश्वास दाखवा. कारण मागच्या वेळी मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदासाठी उभा राहिलो होतो, परंतु थोड्याशा मताने मी पडलो. काहीतरी ग्रामस्थांची चुकभूल झाली असेल. ते प्रेम जसं त्यावेळी दाखवलं होतं तसंच प्रेम या वॉर्डमधील लोकांनी माझ्यावरती तसाच विश्वास ठेवून तसंच भरघोस मतदान करावं ही मी सर्वांना विनंती करतो. आमच्या पॅनलमधील सर्वच्या सर्व उमेदवारांना, तिरलोड गावातील सर्व लोकांना ही विनंती करतो की त्यांनी सर्वच्या सर्व वार्डमधील 4ही वार्डमधील सर्व उमेदवारांना आपलं भरघोस मत देऊन निवडून द्याल अशीच अपेक्षा बाळगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.